पालकमंत्री नितेश राणेंनी आज सावंतवाडी येथील वादळी वाऱ्यानं झालेल्या नुकसानीची पाहणी केली आहे. सावंतवाडीकरांसाठी आनंदाची पर्वणी घेऊन येणाऱ्या आनंदोत्सव प्रदर्शन व विक्री महोत्सवाचं उद्घाटन युवराज लखमराजे भोसले व जिल्हा परिषद सदस्य विक्रांत सावंत यांच्या हस्ते करण्यात आलं. आपत्ती व्यवस्थापनासाठी टीम तैनात करण्यात आली आहे. शासन म्हणून तशी पावलं टाकलीत. महावितरणच्या कामात गेल्या वर्षीपेक्षा सुधारणा असल्याचं पालकमंत्री नितेश राणे यांनी सांगितलं. आम आदमी पार्टीच्या 7 खासदारांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याची घटना ताजी असतानाच आपचे गुजरातमधील सर्व सोशल मीडिया अकाउंट ब्लॉक करण्यात आले आहेत. जिल्ह्यात आगामी 1 मेपासून सुरू होणाऱ्या जनगणनेच्या प्रक्रियेत नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून प्रशासनाला पूर्ण सहकार्य करावं असं आवाहन आमदार निलेश राणे यांनी केलं आहे. जनगणना 2027च्या पहिल्या टप्प्यात 1 मे ते 14 मे दरम्यान स्वगणना होणार आहे अशी माहिती तहसीलदार श्रीधर पाटील यांनी दिली आहे. नांदेड शहरातील इंदिरानगर परिसरात एका मिस्त्रीचा भर रस्त्यात थरारक शेवट करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. बारामती विधानसभा पोटनिवडणुकीच्या निकालापूर्वीच उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवारांच्या विजयाचे फ्लेक्स लागले आहेत. सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातील खडकी येथे एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. आईसोबत धुण्यासाठी गेलेल्या एकाच कुटुंबातील तिघांचा साठवण तलावात बुडून मृत्यू झाला. या घटनेनं संपूर्ण तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. बंधुगिरी आणि लैंगिक शोषणाचे अनेक गुन्हे दाखल असलेल्या बंधुबाबा अशोक खरात याच्या अडचणीत मोठी वाढ झाली आहे. चार्टर्ड अकाउंटंट ललित पोकळे याची तब्बल 8,76,00,000 रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी नाशिकच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यात मध्यरात्री खरातवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान खासदार नारायण राणे यांच्या 74व्या वाढदिवसाचा तथा अमृत महोत्सवी वर्षानिमित्त हरकुळ खुर्द येथे ज्येष्ठ नागरिकांसाठी उपक्रम राबवण्यात आला. निराधार तसंच ज्येष्ठ नागरिक आणि परित्यक्ता यांच्यासाठी मोफत उत्पन्नाच्या दाखल्यांचं वाटप जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष सतीश सावंत यांच्या हस्ते झालं. सिंधुदुर्ग जिल्हा शासकीय निमशासकीय सहकारी बँक इत्यादी कर्मचारी सहकारी पतवाढी मर्यादित सिंधुदुर्ग अध्यक्षपदी राजेश वासुदेव कुडाळकर तर उपाध्यक्षपदी वसंतराव मारुती पाटोळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. वैभववाडी तालुका पंचायत समितीत भाजपला स्पष्ट बहुमत मिळालं असून सर्व सदस्य सत्ताधारी पक्षाचे आहेत. आमदार खासदार तसंच पालकमंत्री त्याच पक्षाचे असतानाही प्रशासनावरती त्यांचा कोणताही वचक दिसून येत नसल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे तालुकाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केली आहे. राज्य सरकारी निमसरकारी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी सुरू असलेला बेमुदत संप अखेर स्थगित करण्यात आला आहे. जिल्हा परिषद महिला व बाल विकास समितीची पहिली सभा शुक्रवारी सभापती अनुराधा नारकर यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा परिषद छत्रपती शिवाजी महाराज सभागृहात संपन्न झाली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक शुक्रवारी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबईतील मातोश्री निवासस्थानी संपन्न झाली. यावेळी शिवसेना पक्षाच्या सिंधुदुर्ग जिल्हा प्रमुखपदी वैभव नाईक यांची एकमुखी निवड करण्यात आली. धारामध्ये सरपंच दक्षता मेस्त्री यांच्या विरोधातील अविश्वास ठरावामुळे गावातील वातावरण चांगलंच तापलं आहे. रणरणत्या उन्हात सरपंच मेस्त्री स्वतः जनतेत उतरून प्रचार करताना दिसत आहेत. स्वच्छ व हरित ग्रामपंचायतीत राज्यात अव्वल स्थान मिळवणं ही त्यांची मोठी जमेची बाजू ठरत आहे. माजी केंद्रीय मंत्री तथा राज्याचे माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे यांनी शुक्रवारी जिल्हा बँकेच्या औरोस येथील प्रधान कार्यालयास सदिच्छा भेट दिली. यावेळी जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांनी त्यांचं पुस्तक देऊन स्वागत केलं आहे. गेल्या 24 तासात सावंतवाडीसह सिंधुदुर्ग जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे जनतेचं अतोनात नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवरती जीवनरक्षा वैद्यकीय प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजू मसूरकर यांनी गेल्या 25 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या घरपट्टी विमा योजनेच्या मागणीचा पुनरुच्चार करत राजकीय उदासीनतेबद्दल खंत व्यक्त केली आहे. कणकवली शहरातील सिद्धार्थनगर येथील राजेश दत्ताराम कांबळे यांनी तिलक विश्वास कांबळे यांच्या राहत्या घराच्या खोलीतील खिडकीच्या ग्रिलला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. सावंतवाडी शहरात झालेल्या वादळी वाऱ्यानं जुन्या मुंबई गोवा महामार्गालगत असलेल्या महापुरुष देवस्थान येथील रुजून आलेला वटवृक्ष कोसळला होता. त्यावेळी पाणी दरम्यान प्रभारी मुख्याधिकारी विनय गावकर यांनी हे झाड नगर परिषदच्या जागेत लावण्यासाठीच्या सूचना दिल्या होत्या. त्यांच्या सूचनेनुसार हा वटवृक्ष नगर परिषदच्या कारोडा येथील प्रकल्पावरती लावण्यात आला आहे. संभाजीनगरच्या रांजणगाव शेणपुंजी परिसरात पती पत्नीतील वादातून 22 वर्षीय तरुणानं जीवन संपवल्याची घटना घडली आहे. पवन ज्ञानेश्वर भूते असं मृत तरुणाचं नाव आहे. जालन्यातील मर्चंट बँक आणि पूर्णवादी बँकेतील घोटाळा प्रकरण ताजं असताना जाता जिल्ह्यातील बदनापूर शहरातील कॅनरा बँकेत तब्बल 7,31,00,000 रुपयांचा अपहार झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. बँकेच्या स्ट्रॉंग रूममधील सोन्याच्या दागिन्यांची चोरी करून त्या जागी बनावट सोनं ठेवल्याचा समोर आल्यानं संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. माणुसकी आणि कर्तव्याची सांगड घालणारी एक अत्यंत दुर्मिळ आणि भावूक घटना पुण्यातील शिरूर शहरात घडली आहे. प्रसूतीच्या काळाने विवळणाऱ्या एका मातेला रुग्णालयापर्यंत पोहोचवणं कठीण झालं असताना एका महिला डॉक्टरनं भर रस्त्यात प्रसूती करून त्या मायलेकीचे प्राण वाचवले आहेत. या धाडसी निर्णयामुळे डॉक्टर सुनीता पोटे सध्या शिरूरमध्ये चर्चेचा आणि कौतुकाचा विषय ठरले आहेत.
धारावी पुनर्विकास प्रकल्पाच्या प्रतीक्षेत असलेल्या रहिवाशांसाठी राज्य सरकारने एक दिलासादायक निर्णय घेतला आहे. धारावीतील इमारती, चाळी आणि अधिकृत सोसायट्यांमध्ये राहणाऱ्या नॉन स्लम रहिवाशांना आता पुनर्विकासांतर्गत किमान 500 चौरस फूट क्षेत्रफळाचं घर देण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला.